गडबिडींतो मग सांगचक विसरून गेल पळे आजी आमगेल गावांतो बुक्स लायला नवे ताका हळे मन कंचे पुणी एक चांग पुस्तक घेयती म्हणू मग 50 आणि बाबा 50 दिला तुमको दवा दिला की होई गोंड्याका मकनी अमणिक 50 रुपये दिला अम्मना हाव जनरल नॉलेज बुक घेऊया म्हणस तुम्ही कंची बुक घेतती हाव रसप्रश्नाचे एक बुक घेऊया म्हणस हाव इतिहासात कंचे साधने ಬಗ್ಗೆ असतमो तसल कंचे एक चांग बुक घेऊया म्हणस हावंतू काणे पुस्तक मात्र घेऊचे मक्का काणी वज्जेच म्हणरी भारी इष्ट हिक्के काणी वज्जेचे मागिरी याना मलोट बैसनो माय सुनले सीरियल पडोचे हे सोडलरी हिक विंगड कसने प्रपंचना तुका त्यापुरा कशी कळतरे हे सीरियल अंतो काणींतो पुरा इतिहास मागीर तुगल कसने रसा प्रश्न आणि जनरल नॉलेज प्रत्येक असता गोतसवे त्यापुरा पडोनु ऐकुनु अज्जनु पुरा हाव इतले बुद्धन दल्लेली तुक मिगेल बुद्धन तिके आणि के गोतनावे हो हंगे लगी ದುಡ್ಡಸ್ ಮೊಂದಲ್ಲೆ ಕಸನೆ ಪುಣಿ ಹಿಕ್ಮತಿ ಕೋರ್ನು ಹಂಕ 4 ಬಾಟ್ಲಿ ಬಿಕ್ಕುನು ದುಡ್ಡು घेऊन वचका सकाळ दुकुनु एक बोणी दायनी म्हणून यच्चन करतसी लेक लायक एक वाट देवान दाखवून दिले कसने पुणी कोरनो हंक विकत थांब चरडुवनो ऐका येती कोणाक लायक मार्क घेऊन क्लासाक फस्ट जावका म्हणून आश असत पळयती तांका पुरे एक खुशी खबर अस ऐका येती हो होईवे मम्मा कसन ते खुशी खबर वगवगी सांग मम्मा मक्का क्लासात फस्ट येवका म्हणू भारी आशस मम्मा होई हाव ಈ ಕ್ಲಾಸ್ ಅಂತೂ ಫಸ್ಟ್ येवಕ ती मिगेल फ्रेंड ती अस ती केदनाई बारी जंबो कच्चून घेता हावंच बुद्धंती म्हणू हाव तिगेल किंता लायक मार्क घेवका आबा ओगोगी सांग मम्मा ಹಾವನಿ ಮಿಗಲ್ घरच्यांपुरा प्रति दिवस रन्ना वचुनु विशेष गिडमूलिके हाणू ते धडवनु सिज्जोनु तक पुरा विशेष मंत्र सांगोनु एक लायक लेह तयारसिला आम्ही हे घेतलं म्हणरी बुद्धी भारी चुरकदता एक बाटलीक खाली 50 रुपये तुम्ही प्रतिनिधी हे घेतलरी बुद्धी चुरकदता आणि परीक्षे टाइमारी परीक्षा बरोच्या वतत नव तुम्ही तेदना 2 चमचे हे वखत घेऊन तुम्ही परीक्षा बरोच्या वचती पळयती लायक मार्क येता इत्याक म्हणरी बुद्धी तितली चुरकदता तुमका हा होई वे हा मक्कंते एक बाटली वक्कत दाव का मम्मा हा व बुक दी का कसं नाही घ्याना तुमगे लगी वक्कत घेत मम्मा वही मम्मा मक्का एक बाटली वखत देऊन सोडत मम्मा ना बा तशी पुरा आम्ही मेळमेळेल वक्कदने घेऊचे नज्ज टीव्हींतू न्यूजपेपर अंतर आम्ही पळयतात नवे तशी कसं नाही घेऊचे नज्ज बा तुमका तसल कसनी भई नाका हाव हे गावांतू तत्तवळ येत असता हा मस्त जन आमगे लगी वखत घेतती गोतसवे त्यांनी पुरा लायक मार्क करतसती होईवे तुमका आम्ही केदनाय पळे निमो तुम्ही आमक पळे नी म्हणरी तुम्ही स्कुला वचून असतात नवे त्या टाइमारी हांव वखत विकू येता तुमका तितले डाऊट असलेरी ओ थंय एक घर दिसत पळयती थंय एकली चल्ली आता एक 6 महिने दुखून मिगे लगी वखत घेतस आणि प्रति महिने हांव तिका घराबागला वचून वखत दिता तिगेल नाव कसं म्हण मागते वतना हा आणि तिगेल बापसूनही सांगला प्रति महिने चुक्कन अशी तू वखत हाण दिव का म्हणू ती कसं की लायक एक्झाम बरयतस काय मो तर कसं म्हण म्हाका तुडू गस येता ना आबा हो ती होड घराची म्हणरी मेघ हक्का ती आमगेले नर्ला अंगडी रागू मम्मल दूव ती SLC येऊंदो खैकीची लायक मार्क येवका म्हणू वखत घेतस का नवे हा तीची ते नर्ला अंगडी रागू मम्मल दूव हा वय तीची तिकाची हावत एक 6 महिने दुखून हे वखत दितस हे वखत घेतरी ती भारी लायक मार्क करतस काय हा येती मक्कनी मस्त कडे वच्चस ओ थई पोटली दवर नाईला हाव थिंक वचा तुमका एक बाटली दित हाव आणि तुम्ही 4 जण उठू घेतसत नवे तश दावन आणि एक बाटली वखत हाव फ्री दावन दित तुमका इता हा नाईट मम्मा आम्ही पूर्ती जण तुमगे लग वक्कत घेतती तुम्ही फ्री दितसत म्हण ऐकून भारी खुशी दल मम्मा रब्बती मक्का ही मम्मा लगी एक क्वेश्चन निमगुनो मिगेल डाऊट क्लियर कोण देव का इत्यात मारी मक्का ही एक बाटली वखत देऊचस हावत इतले बुद्धंती आणि हे वखत फिल्मगिरी कितली चुरक बुद्धीची दत्ती कसंकी हा फस्टाव मम्मा लगी डाऊट निमगुन घेता त्यानंतर आम्ही ओटू वखत देऊया इथे ठीक आहे रब्बती
डाऊट वे कसन डाऊट चरडा कसन त्या क्वेश्चन आहे निमगी तू कसन निमगिले री हा मग गतशील पूर्ती सांगता येते पहिले मम्मा तू मका चरडा म्हण सांगला हा चरड म्हण लेखून तू उत्तर देऊ का कसं नाही खूप छानच जाईता मिगेल प्रश्न कसं मिळाली तू किती शिकला मम्मा हा वे 8 क्लास शिकिलो ते कालरी आमक भारी कष्ट आशिले जावना काही गती ना तशी जावन म्हाका मुखार शिक्षक दायनी म्हाका शिकून व्हड ऑफिसर जावका म्हण आश आशिले तेन्ना म्हाका स्कुला वच्चे दायनी नवे तशी जावन आतां चेडूवन पुणी स्कुला वचून लायक मार्क घेवन व्हड ऑफिसर जावका म्हण आशेन तू हांव हें वखद तयार करचें शिकलो आतां ताकाची तुमकां परत सांगचें हें वखद घेवन चुरकू बुद्धीची जावन तुमगे जीवन चांग करून घेयती म्हण येयती वचा मम्मा तुमका पडलेली चढ प्राय झाला दिसना तिके सान पळशी दिसते वय मम्मा होई चरडा म्हाका मस्त प्राय दायनी कसले तू अशी निमगीता तशी नाही मम्मा तू इतले सान पायरी त्या पोटली मात्र होनो गाव गाव बोंचे मका पडचे दायना मम्मा हे रंडन वतन तू येऊचे पळेतना मका जीवा एक नमून संकट झाले तशी जावनु तुमके सल्ला दिव्या म्हणून आलोचन करतस आणि हा रब्बेल कसले क सांग चरडा तुम्ही एक काम करत मम्मा आता वचन एसएलसी एग्जाम बंदी येते परीक्षा वत्तना तुमगे लगे वक्कत असते नवे तीन चारी चमच वक्कत पिऊन परीक्षा बरे येते कशी तुमगे बुद्धी चुरकुदत नवे ते वक्कत घेतल्या रे तेन्ना तुमका लायक मार्क येता तशी जी पीयूसी डिग्री तशी अशी प्रकार येते तुमगे लगे असेल वक्कत पवरांतो तुम्ही भारी बुद्धन दत्ताते ओग्गी वक्की तुमगे पूर्ण शिकून दत्ता त्या गॅरंटी मक्कस त्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पुढे होडे ऑफिसात दवियत ना मम्मा तशी तुम्ही ऑफिसात दललतेत ना मका विसर नका तिथे तशी म्हणू मका शाल गेल प्रा गाणनो सन्मान करता म्हणना मनांत एक मिगे लुडकास असला पुरो इथे मम्मा हांव एक 4 बाटली वखद विकून दुड्ड हरिया म्हण पडले री ही मिगेले व्यारू बंदूक आलोचन करतस हांव हंगा जुरल्यारी बचाव ना म्हळ्यार ही म्हाका मदे रस्त्यार हरनो सकडा लगी पत्तर मरेत की कसन की तो मामो कशी झुरले पडे मला तान करचे मोस म्हणो प्रूदल नवे होई गो मणी तू सांगचे करेक्टस हा मातागल उत्तर ऐकून दुड्ड तक दिलेल दलरी हा काय नासिले मागिरी ते कसकसकी घेऊन पोट्टा दुखिंत वळोळा कदत्तसिल की कसंकी ಹೊಯ್ ಹೊಯ್ ಅನ್ಯಾಯದವನು ದುಡ್ಡು ತಗಲ್ ಹರ್ದರಿ ಗಲ್ಚಿತ ಶಿದತ್ತಸೀಲೆ ಅಬ್ಬಾ ಸದ್ಯ ಬಚಾವದಲ್ಲಿಂತಿ ಹೇ ಒಕ್ಕದಮ್ಮಿ ಗರ ಹೆಲ್ಲಲ್ದಲರಿ ಸಕಡಾಲಗಿ ಪೆಟ್ಟ ಖೌಚೆ ಗ್ಯಾರಂಟಿ ಅಸಿಲೆ तो मोस करतल म्हणू तुक्क कशी कळगो मणी ಕಾಮಿಗೆಲೆ ಚುರುಕು ಬುದ್ಧಿಕ್ ಮಾತ್ರ ಕಳ್ಚೆ ತುಮಿ ಪುರ ಪೆದ್ದ ಹಾವೆ ಕ್ಲೀಚಂಗ್ ಬುದಂತಿ ಮುಣು ಅತ್ತ ಪುನಿ ಅರ್ಥ ಕೊಂಗೆ ಏತಿ दायच सैबिनी तू उंची बुदंती दैत्वे आता तुका कशी ते कळली म्हणू आमका सांग गो तो हे गावाक तत्तवळे येतसिलो म्हणतस हे गावान तू नरला अंगडी रागू मम्मळरे कोणाक गोतना म्हण सांग पळया हा तो ते घर दाखवनो ते घराची चिल्ली म्हणू रागू मम्मल नाव सांगचक टट्टरे पेट्टरे केलतद नाची मग कळले तू बुद्धंती म्हणू हावन तू ಒಪ್ಪಂಗ್ ಎತ್ಕೋ ಸೈಬಿನಿ ಅಬ್ಬಾ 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 तू कितले चुरकू गो कितले चंद करनो ते वक्कत घेऊन एसएलसी पीयूसी एग्जाम बरई तू होड ऑफिसर दत म्हणटाक सांगली गो अब्बा अब्बा बारी खुशी दत गो अशींची मग होगलीताची कितले वेळ हंग रापतती राघू मामा ते वचामो ओ हो हे पूरा राघू मामा घरा वचून सांगोनो होड बिल्डअप घेवचकवे होय एकला येट्टी सुब्रायो कसा म्हण मी गेलो जन्म आईली की आजी राघू मामाल पोतो अमोगनल बर्थडे नाही रे वग्गी येती म्हणो राधिक माई नमक संगनीवे वचा मुथे ಹೊಯ್ಗೋ ಆಜಿ ಅಮ್ಗೆಲೆ ಮೊಗಣ್ಣಲೆ ಬರ್ತಡೆ ವಚ ಅಮ್ಮಿ ಸಕ್ಡೆ हो अन्नेक मसिंग सांग अम्मी इथे वच्चे तशी पुढे अमोगन्नाक विश करकानवे त्या नावे तुक मत्तेंतो हॅपी बर्थडे टू यू अमोगन्ना देवू तुगल मनांतसिल आशे पूरा पुरैसुनु तुक देव बरे करो हॅपी बर्थडे टू यू अमोग गॉड ब्लेस यू ಮೆನಿ ಹ್ಯಾಪಿ ರಿಟರ್ನ್ಸ್ ಆಫ್ ದ ಡೇ ಡಿಯರ್ ಅಮೋಗಣ್ಣ मिगेल फ्रेंड अमोगाक जन्मदिनाचे होड शुभाशय हाय
तुम्ही वरे आमगेला मोगंडले बर्थडे केतासती नवे बाहेर सोच पशी पुढे निसर नशी आमगेल व्हिडिओ का लाईक घालते आणि थंय येतरी न तर पट्टंग मारता बशी पशी हे व्हिडिओ पुरा तुमगे सोयऱ्यांक दाखय येते आणि तंक शेअर करते आणि कसं म्हणाले किती जण लगे मोबाईल असता पाप तंका कशी सबस्क्राइब करून देव का म्हण कळना तुम्ही बुदवंत नवे तंगेल मोबाईल घेऊन सबस्क्राइब करते आणि कशी आमगेल व्हिडिओ पर सबस्क्राइब करी येता दुसऱ्यांका कशी शेअर करी येता म्हण शिकवून येते इता इतकं तुम्ही काम केलं रे आमका मस्त खुशी देता हा आणि राब गो म्हणे हा उल्लेत गो आणि कसं म्हणा रे तुम्ही कसं लाईक म्हणू गोत ना बा आमका लाईक सा घालना ते कितले बेजार जात गो तसवे हा आणि वे तश कोर नका ते मस्त लाईक्स केला ते आणि तुमगेले फ्रेंड्सांकनी शेअर करते तुम्ही पळयती आमगे सबस्क्रिप्शन नंबर कितले उण असे म्हणू हा प्लीज तुम्ही हे प्रकारतात नव्हे आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळतती धन्यवाद